सर्व रसिक मित्रांना नमस्कार. मित्रांनो, नुकतंच वसंत ऋतूचं आगमन झालेलं आहे. वसंतात झाडांना पालवी फुटते, जी की शिशिरात पानगळी झालेलं असतं. त्यानंतर सकाळीच कोकिळेचं कुहू कुहू हे कूजन आपल्या कानावर पडत असतं. मोर आत्ममग्न होऊन नाचत असतात आणि वातावरणही तसं थंडी नाही किंवा उन्हं नाहीत, याप्रमाणे समशीतोष्ण असतं. त्यामुळे साहजिकच निसर्गाचा साज पण वाढलेला असतो. निसर्ग एक नवीन रूप घेत असतो. फुलामध्ये मधुकर म्हणजे भुंगा हा भ्रमर रस शोधत असतो. झाडावर कलरव म्हणजे पाखरांचा चिवचिवाट सुरू असतो. हा एक नवसृजनाचा असा ऋतू आहे. यात पळसाचं पानगळ जरी झालेलं असेल तरी अगदी केशरी रक्तवर्ण असा त्याची फुलं फुललेली असतात. बहावा पिवळाझर असतो. शेतात मोहरी लहरत असते आणि माघ फाल्गुन चैत्र या 3 महिन्यात हा वसंत ऋतू असतो. त्यामुळंच या वसंत ऋतूला या सर्व ऋतूंचा राजा मानले गेलेला आहे. तर त्याला अनुषंगूनच मी ही माझी कविता तयार केलेली आहे. ही निश्चितच आपल्याला आवडेल, म्हणून कृपया आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं, शेअर करावी ही कविता, लाईक्स द्याव्यात. तर आपण ऐकूया हे वसंताचं आगमन, वसंतोत्सव. फुटे झाडांना पालवी वर्दी देत वसंताची, ऐकू येते पानाड कुहू कुहू कोकिळेची. मोर नाचे आत्ममग्न, आला आला ऋतुराज, नसे थंडी नाही ऊन, फुले निसर्गाचा साज. प्रातःकाली अंगणात पडे प्राजक्ताचा सडा, रस शोधी फुलामध्ये मकरंद गंध वेडा, रस शोधी फुलामध्ये मकरंद गंध वेडा. नवसृजनाचा ऋतू मोहरला अमृतरू, झाडा झाडावर झाला गोड कलरव सुरू, झाडा झाडावर झाला गोड कलरव सुरू. पळसाची पान गळ तरी कसा तो वाटला, पर्णहीन पळस तो रक्तवर्णाने नटला, पर्णहीन पळस तो रक्तवर्णाने नटला. माघ फाल्गुन चैत्रात सण वसंत पंचमी, होळी शिवरात्र आणि पाडवा रामनवमी. शोभे बहावा पिवळा नागमोडी रस्त्यावरी, शेतामध्ये लहरती मस्त पिवळी मोहरी, रस्त्यावर लहरती मस्त पिवळी मोहरी.
बांधावर स्थित प्रज्ञ, उभा वृक्ष तो आवळा, पंढरीच्या राऊळात जणू विठोबा सावळा, पंढरीच्या राऊळात जणू विठोबा सावळा. तर वसंत ऋतूबद्दल असलेलं हे गीत तुम्हाला आवडलं असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करावं. ही कविता मी तशी अष्टाक्षरीमध्ये बनवलेली आहे आणि आपणास ही निश्चितच आवडेल. अनेक कवीने वसंताच्या आगमनाचे अनेक चांगली चांगली गीते लिहिलेली आहेत. त्यात आपल्याला हे गीत आवडेल अशी आशा करतो. धन्यवाद.